हॅलो फ्रेंड्स, चंदाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चपातीचा पोटभर असा पिझ्झा बनवणार आहे। तर हे चपातीचा मी कप पिझ्झा बनवणार आहे। तर हा खायला एकदम चटपटीत असा लागतो। तर हा कसा बनवायचा ते पाहूया आणि नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला आता आपण त्याची तयारी करूया। तर मी कांदा घेतले, आपल्याला बारीक चिरून घ्यायचा, टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, ढबू मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची। आता हे आपण चिरून घेऊया सगळं। टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलाय मी, पनीरचे तुकडे करून घेतलेत बारीक, कांदा बारीक चिरून घेतलाय, ढोबळी मिरची बारीक चिरून घेतले, चीज लागणार आहे आपल्याला, चपाती लागणार आहे, सॉस लागणार आहे, मसाल्याच्या डब्यातले साहित्य लागणार आहे, मॅगी मसाला लागणार आहे। आता हे आपण ह्याची भाजी बनवूया। पहिल्यांदा आपण गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूया। त्यात आता फोडणीसाठी थोडंसं तेल टाकूया। तेल गरम झालं की त्यात आपण जिरे टाकूया आणि जिरे तडतडले की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालूया। आपल्याला कप पिझ्झा बनवायचा, एकदम बारीक चिरायचं आहे कांदा, ते सगळं साहित्य। तर थोडा वेळ लगेच परतून त्यामध्ये आपण ढोबळी मिरची टाकूया, ती पण एकदम बारीक चिरून घेतली, ते पण थोडा वेळ परतायचं 1-2 वेळा आणि लगेच आपण त्यामध्ये टोमॅटो घालूया। तर टोमॅटो घालते आणि लगेच ते पण आपण थोडंसं परतून घेऊया। बारीक गॅसवरच हे सगळं करायचं आपल्याला। आता ह्यामध्ये आपण तिखट टाकूया। तर मी पहिल्यांदा लाल तिखट 1 चमचा टाकते आणि काळं तिखट टाकते। कलर पण छान येतो आणि टेस्ट पण लागते म्हणून लाल आणि काळं तिखट टाकले। हळद टाकले थोडीशी, नंतर चवीपुरतं मीठ टाकूया आपण। नंतर त्यात मी मॅगी मसाला घालते, त्यामुळे चव छान लागते आणि चिली फ्लेक्स घातले जर तुमच्याकडे असेल तर घाला। आता ह्यामध्ये आपण परतून घेऊया। लगेच परतले की त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे घालूया। जास्त वेळ त्याला परतायचं नाही। आता हे पनीरचे तुकडे घातले की परतून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये आपण एक तयार झालेली भाजी पिझ्झासाठी आपण एका प्लेटमध्ये काढूया। तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते। तरी आपली भाजी तयार झाली आहे, मस्त असा कलर आला आहे। आता आपण चपाती घेऊया। तर चपातीचे आपण छोटे छोटे आपण गोल गोल काप करून घ्यायचे। तर एका मी डब्याच्या साह्याने मी करून घेते। तर चपातीचा हे मी डबा घालून पालता अशी गोल गोल करून घेते, चकत्या असं करून घ्यायचं आहे। तर ह्या चपातीचे 4 झालेत। तर हे आपण एक प्लेटमध्ये ठेवूया। अशा प्रकारे आपण करून घेऊया। तर हे अशा प्रकारे मी करून घेतलेत। आता आपण आप्पे पात्र घेऊया। त्याला मी तेल लावले, तेल तूप काही पण तुम्ही लावू शकता। आता हे बाजूला ठेवते। आता आपण या चपातीच्या गोल गोल चपातीवर आपण सॉस घालूया सगळ्यावर। तर हे सॉस घालून झाले। आता आपण हे बोटाने सगळीकडे पसरून घेऊया, त्याच्यामुळे टेस्ट छान येते। तर सगळं चपातीच्याला आपण हे सॉस पसरून घेऊया। तर हे पसरून घेतले मी सगळं। आता हे आपण मस्त असा कलर दिसायला लागलाय। आता आपण आप्पे पात्र घेऊया। त्याला मी तेल लावून घेतले किंवा तूप लावलं तरी पण चालते। आता ह्यामध्ये आपण हे एक उचलून आपण त्यात ठेवूया। असं त्यात घालायचं आणि दाबायचं जरासं, म्हणजे आतपर्यंत जाते ते। तर सगळे हे अशी मी घालून घेते, कारण ह्यात नंतर आपण भाजी भरूया। भाजी अगोदर भरली तर ते नीट घालता येणार नाही, म्हणून आपण सगळे हे आप्पे पात्रात पहिल्यांदा घालून घेऊया चपातीची स्लाइस केलेली। आता हे मी सगळे यामध्ये घालते, याची चव एकदम छान लागते। हे सगळे घातलेत मी। आता ह्यामध्ये आपल्याला भाजी घालायची, जी आपण मगाशी बनवली होती ती। आता आपण ह्यात दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवले मी। आता आपण ही भाजी घालूया जी मगाशी बनवली होती। प्रत्येक ह्याच्यात आपण बसेल तेवढी भाजी त्यामध्ये घालायची। तर प्रत्येक ह्याच्यात मी अशी भाजी घालते। तर भाजी घालून झाली आहे, जेवढी बसते तेवढी त्यात भाजी घालायची। तर भाजी घातली, मस्तपैकी दिसायला लागले। आता ह्यामध्ये आपण एक चमचा छोटासा सॉस घालूया, एक थेंब। आता ह्यावर आपण चीज किसून टाकूया प्रत्येक ह्याच्यावर। तर प्रत्येक ह्याच्यावर मी चीज किसून घालते। मस्त असं दिसायला लागले ते। तर हे चीज सगळं याच्यावर घालून झाले। जेवढे जास्त चीज घालेल तेवढं ते छान लागतं, टेस्टी लागतं। आता आपण गॅस पेटवूया
त्यावर आपण आप्पे पात्र ठेवूया आणि झाकूया आणि बारीक गॅसवर ठेवूया जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत. तर बारीक गॅस करून ठेवले मी. तर हे 5-6 मिनटात मेल्ट होते आणि आपलं सगळं तयार केले असल्यामुळे ते लगेच होते. तर तयार झाले. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे गॅसवरनं खाली उतरून घेऊया. तर अशा प्रकारे चपाती कप पिझ्झा तयार झाला आहे आपला मस्त असा. आता हे आपण काढून घेऊया. चाकून थोडंसं हलवायचं किंवा काटायच्या चमच्याने किंवा चमच्याने आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे तसेच दुसरे पण मी काढून घेते. तर हे आपण सगळे प्लेटमध्ये काढून घेऊया. कप पिझ्झा खायला एकदम टेस्टी आणि चटपटीत असं लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि पोटभरू पण आहे. भाजीमुळे ह्याला छान चव येते. अशा प्रकारे केलं तर मुलांना पण खायला छान आवडेल. तर हे आपले चपाती कप पिझ्झा तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. शेअर करायला विसरू नका. करायला पण विसरू नका.